स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये। आता आम्ही संध्याकाळी कोकण समर फेस्टिवलला जाणार आहोत आणि आता आम्ही 4-5 रील बनवली, अजून एक बनवणार का केस बांधणार। आणि ही बघा बिचारी एकच पेप्सी उरलेली, त्याचं मी संपूर्ण स्तोत्र संपवून टाकते। केस बांधले 55 ते 60 व्हायला वेळ लागणार नाही। चल इथे बसते नाही, इथे बसते। आम्ही आता जातोय कोकण समर फेस्टिवल। ये मेरी दरे दरे अगं पाय तुमचं काहीतरी असतं। आता आम्ही जातो पुण्याला समर फेस्टिवल साठी। पेप्सी बिटर भाई आहे। अरे त्याला ऍक्सिडेंट आईला कोकणी चढवा प्रस्तुत कोकण समर फेस्टिवल यांचे मी खूप आभारी आहे। ये देखो मेरा खजाना, इधर सब लेके रखता है हम, इधर सब लेके लगता है हम। ये देखो अब इधर फेस्टिवल मी खूप आभारी आहे। युवा कलाकारांना संधी दे चांगले काम येथे केले जाते। या महोत्सव चांगले आतमध्ये जातली नाही। खजिना पाईप वापरत नाही किंवा कुठच्याही आपण एक्सटर्नल मशिनरी वापरत नाही। तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या रुरल एन्व्हायरमेंट मध्ये आहेत आणि त्याचा वापर करून आमच्या ही संकल्पना आमच्या संकल्पना नाही एक्झॅक्टली टुरिझम म्हणजे काय आणि त्यातून स्थानिक लोकांचा विकास कसा काय साधला जाऊ शकतो यामागची तुझी काय विचारसरणी आहे? आज कोकणामध्ये जीवन जगावं ह्याचा एक पॅटर्न ठरलेला आहे। आता हा पॅटर्न काय तर आत्ता आपल्या सगळ्यांचे आता मिरगाचे बाजार सुरू झाले। आपलाही आत्ता हा जो फेस्टिवल आहे हा त्याच भागामध्ये लोक उन्हाळ्याची घरं असतात। त्या मातीच्या घरामध्ये जो थंडावा असा तो फक्त ती मातीची असं म्हणत नाही। आमच्या पूर्वजांनी घरं बांधताना त्यांचं जे जॉग्राफिकल लोकेशन सिलेक्शन म्हणजे ती घरा आमचा जो आवाज आम्ही ज्याला म्हणतो तो आवाज ज्या ठिकाणी आम्ही वसवलो त्या ठिकाणी आजूबाजू डोंगर असेल किंवा आजूबाजू नदी असेल त्याच्यासाठी आपण नळ्या वापरतो। त्या नळ्या आपल्या जे मंगलोर टाईल्स आले आत्ता आले त्याच्या आधी आपल्याकडे नळे होते। तर या नळ्यांच्या आतमध्ये त्यावेळेस वारा जातो तर एसीच्या प्रिन्सिपलवरती काम करतो ते आहे कॉम्प्रेशन प्रिन्सिपल। म्हणजे हवा जी आहे ती ज्यावेळेस कॉम्प्रेस होऊन जेव्हा पडते त्यावेळेस ती मानसिकता चेंज होण्यासाठी आधी तरुणांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे। आज ज्यावेळेस तरुण गावातले 4 उठान काहीतरी काम करतले, आज गावचे तरुण काय करता कोणतरी बाबा सीएम चषक भरवता, कोणतरी IPL भरवता, कोणतरी काहीतरी भरवता, त्याच्या पाठी गेले आणि अशा पद्धतीने फक्त स्वतः जो शनिवार रविवारचं चांगलं क्रिएटिव्ह वेळ ही मुलं अशा पद्धतीने वाया घालवतात। आणि अगदीच आजकाल बघितलं ते राजकारण्यांच्या मागे फिरत असतात आणि त्यांना वाटतं की राजकारण्यांच्या मागे काय 4 पैसे गावतात काय मला माहिती नाही काय मिळतात त्यांना। पण ह्या अशा गोष्टी करून जर हे युवक जर असे करत असतील तर आय विल नेव्हर सजेस्ट की ह्या मुलांबरोबर तुम्ही लगीनच करू नका, यांना आयुष्यात रवानदे। पण जर चांगली मुलं जर आज ह्या कोकणामध्ये जर स्वतःचा मॉडेल उभी करतात तर त्यांच्या बनवायचं आहे, त्यांना आम्ही प्रशिक्षण देऊ। त्याच्यासाठी काही मोठी जागा लागत नाही। अशा पद्धतीने जर बनवलं तर मला असं वाटतं की हे शिकायलाही लोक येतात आणि त्याचंही एक वेगळं पर्यटन। म्हणजे आत्ता माझा पुढचा जो कॅम्प आहे 23 ते 26 मध्ये तर या कॅम्पसाठी आम्हाला गुगल फॉर्म लोकांना सिलेक्शन करण्यासाठी भरायला द्यायला सांगायला लागले। 200 लोकांनी फॉर्म भरले, त्याच्यातल्या 20 लोकांनी आम्ही सिलेक्ट केलं जे आमचे व्हॉलेंटियर्स असणार आहे आणि आम्ही त्या प्रत्येकाकडून राहायचे खायचे जेवणाचे पैसे घेणार आहोत आणि त्यांना आम्ही शिकवणार आणि लोकल सगळे कारागीर असतात। तर असे सेंटर्स उभे केले
तर इथल्या कलेला, इथल्या गोष्टींना कुठेतरी एक दर्जा आणि रोजगाराच्या संधी सुद्धा इथेच उपलब्ध होती. कारण काय होतंय ना, आता आम्ही बघतोय की कोकणात बाहेरचे परप्रांतीय घुसायला लागले. म्हणजे विहीर बांधून सुद्धा आता बंगाली लोक लागतात किंवा बाहेरचे सुतार येतात आहेत आणि जे लोकल कारागीर आहेत त्यांचं महत्व कमी होतं. तर ते महत्व तेव्हा राहील ज्यावेळेस इथलं आर्किटेक्ट जे आहे, इथलं जे लोकल आर्किटेक्चर आहे ते तसं राहील. म्हणजे उद्या जर इथे बिल्डिंगा उभं राहिले तर इथे बिल्डिंगामध्ये महत्व हे कॉन्क्रीटच्या बिल्डर्सना असेल, इथे कोकणी सुतारांना नसेल. तर त्याच्यामुळे ती कॅटेगरी जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला असं काम करणं गरजेचं आहे. खूप छान, खूप सुंदर असे विचार आपण आज ऐकले. कोकणची चढवा प्रस्तुत कोकण समर फेस्टिवल यांची मी खूप आभारी आहे. आणि या महोत्सवात लहानांपासून प्रौढांपर्यंत सर्वांना एकाच ठिकाणी मनोरंजन, खाद्यपदार्थ आणि खरेदीचा आनंद लुटता येत आहे. हे 3रं वर्ष आहे. यापुढे पण हा कार्यक्रम असाच चालू राहू दे. आणि कोकणची चढवा आणि कोकण समर फेस्टिवल यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. थँक्यू सो मच निधी, थँक्यू सो मच. नगरपंचायतचं पटांगण ज्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांचेही मनापासून आभार. हर्षनाथ बाय हर्षद मेस्त्री आणि टीम यांचा लाईव्ह कराओके. काय आता घेऊन असं फोटो काढ, आम्ही जाऊया गाडीत पिचलो. कसं आणि काय आता माहिती आहे खायलाच नाहीत का, संपले सगळ्या. घेते बघ, तुला काय आवडत नाही, काय हरकत नाही. त्यामुळे त्याचे विचार बरेच जण मगाशी या ठिकाणी नव्हते, पण त्याच्या पेजवर त्याचे विचार सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे ते विचार आपण ऐकूया आणि त्याचं अनुकरण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया. आणि आजचा दिवस, आजची ही शाम, आजची हा एक संध्याकाळ या म्युझिक कलाकारांबरोबर रंगीत. निधी कसं वाटलं, कसं वाटलं सांग. म्हणजे काय सांगू, कसं वाटलं काय सांगू येऊन कसं वाटलं, काय सांगू, तुला काय वाटलं तर सांग. खूप मजा आली. आणि आम्ही त्याच्या ह्याच्यावर काहीतरी खेळलो, खूप शॉपिंग केली. गिफ्ट करेल आणि मला एक फोटो फ्रेम दिली. म्हणजे माझीचा मस्त आहे, मस्त. नंतर दाखवत तुम्हाला. आणि अजून 2 गिफ्ट आहेत, ते नंतर आम्ही बघणार आहोत. फोटो किती जणांनी मारले? खूप भारी वाटलं एकदम. चलतं पुढे या मग बड्डे झाल्यानंतर चला. बघ आणि सेविका आहे म्हणून सांगितलं. आता आम्ही कोकण समर फेस्टिवल वरून आलो. खूप मजा आली आहे, त्यांना तुम्हाला नंतर सांगते मी.
आणि आता आम्ही काकांच्या आणि मावशीच्या अॅनिव्हर्सरीला आलोय. तर चला जाऊया. चल. श्रीशा असताला भारी काढलं ना. दाखय बघ्या. नको नाही खोलू खोलत घराकडे खोल. मग हे दाखवून खोली. हय बस हय बस. मस्त काढलं ना. हो माझ्याकडे हाताला. हो थांब आणि दी आहे टाक. मेड इन कोकण मोठा असेल ना. आपण दी माझ्याकडे बघ. मेड इन कोकण मस्त. मेड इन कोकण कसं आहे टी शर्ट सांग. चल आता दुसरं गिफ्ट होतं. तिथे निधीला बोलावलेलं. भारी बोलली निधी बघ. कोणी कोणी दिलं समजत नाही ना. सह्याद्री ऑर्गॅनिक्स. थांब थांब. अरे बाबा तो आला खाली. हो 10 मिनिटं देता वेळ. काय आहे बघा मला स्केच जाम आवडलं. मस्त काढलं ना स्केच. चटणी बघितला का? कांदा लसूण चटणी सह्याद्री ऑर्गॅनिक्स. ऐकलंय काहीतरी. मसाले निधी थँक्यू. हेअर बँड हा मग सगळं लावून ठेव. फोटो मार. निधी हेअर सह्याद्री ऑर्गॅनिक्स. हेअर बँड दाखव. हेअर बँड घ्या ना खरा. बँड थांब दाखव. फोटो मार एक ना मस्त. आणि हे रबर नाही गो. आणि का आता आणि थंडा थंड गेला पोटात. चित्र मस्त आहे. निधी थँक्यू. वगैरे काय माका मला मावा जाम आवडला. भारी काढलं ना एकदम. आमका माहित पण नाही आता. हा माझ्याकडेच आहे. एवढं सगळं मिळालं नाही कधी तुला. आपण दाखव. तिथून तुम्ही आला. आणि हे दाखव. सेम टू सेम दिसत ना रे. भारी. थँक्यू. सह्याद्री कुळीत निधी बघ. कुळीत लसूण खोबरे चटणी कांदा लसूण मसाला मालवणी भाजका मसाला. बोल. हे सगळे गिफ्ट दिल्याबद्दल आणि मला समर फेस्टिवलला बोलवल्याबद्दल थँक्यू. खूप मज्जा आली. आम्ही खूप मस्ती केली. पुढच्या वर्षी नाही बोलवलात तर मी नक्की येणार. नाही बर्थडे आहे ना. चल. आता अचानक पाऊस सुरू झालाय. बघा थेंब थेंब पडतंय. वारा सुटला ना. हे बघ दिसतं. त्याच्यातही दिसतं. पाऊस पडता दाखवतो. कोणाच्या घरात धाकतोय. लखलखता दाखवते तिथं. आत्ता लखलखलं. त्या साईडला जातो. त्या साईडला
बापरे विधी वाटतंय. गडगडच नाही. सिनेश आमच्या ब्लॉग मध्ये काय बोलशील तू? आवाज आला सिनेश थोडं हा बोल. काय बोलशील? काय बोल बुलूंगा बुल. राईट गेली काय प्रश्न ये नाही रे केक काप एवढे होय माहिती तो गाइस अनबॉक्सिंग काय अरे बाबा बहुत मग या ये दे कसलं तो पायनॅपल मम्मीचा आणि पप्पांचा फेवरेट बेसिनची पूर्ण रेंज गेली. हवेत भेटते मग नाही तर काय तर लिटर आणि काय हलवा हा तसंच लावचा मग पाऊस पडायला कुठे जातोय बाबा काय आता पार्सल आणायला जातोय. पाऊस पडला पाऊस पाऊस हा थंडगार वाटतंय. आता ती भिजली असतील ना नीट बघा पाऊस पडला हो लोक थांबून हो काय थांबतो मी घेत पप्पा जरा चढलो. अरे लोकला मग कसला आम्ही शाळेत सुद्धा गडगडता बो बाबू तुझ्या फोटो आले फोटो काढू तुमचं आधी कापताय मग काढते मग आता मम्मी तुझ्या 20 बटर चिकन तर हा व्हिडिओ इथेच संपला. आता मी कुल्फी खाते. आज खूप मजा आली. आजचा दिवस खूप चांगला गेला. तर पुढच्या ब्लॉग मध्ये नक्कीच भेटू. बाय बाय. चल आता कोकण समाज फेस्टिवल कसं वाटलं एकदा सांग. खूप मजा आली. खूप मस्त गेली. एकदम भारी वाटली. चलतं बोल पटापट बोलते ते मी भाषण केलंय त्याचा व्हिडिओ नक्की बाय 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 बाय.
याच्यातच आहे कशात आहे तुम्हाला माहित नाही काय इंस्टाग्राम इंस्टाग्राम चल